हे बघा आमच्या इथे म्हणजेच टेक्सासमध्ये आईस स्ट्रॉम होत आहे, म्हणजेच बर्फाचा आईसचा पाऊस पडत आहे. तुम्हाला दिसतोय का इथे? हे बघा, हा माझा मुलगा, इकडे बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि हे कसं असतं हे बघा, अगदी आपली जी साखर असते ना, हे बघा, दिसलं? हे बघा, आणि तुम्हाला मी दाखवते फिरवून. हे बघा, आता ह्या चेअर मध्ये पण आहे ना, इथे चेअर मध्ये आहे, दिसलं का? तर इथे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा.